नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आता थंडीचे सीझन सुरू झाला आहे आणि बाजारामध्ये आवळे पण खूप छान यायला लागलेले आहेत। तर इथे आपण आज आवळ्याची रेसिपी बघतोय। आवळा तर हा बहुगुणीच आहे, तर आपण वेगवेगळ्या प्रकारे तो खाल्ला गेला पाहिजे आपल्याकडे, पण तो एकच प्रकारचा खाल्ला जात नाही, म्हणून आज आपण त्याचे वेगवेगळे प्रकार बनवतो आपण या दिवसामध्ये। तर आज आपण त्याचं लोणचं बनवतोय। मी छुंदा पण दाखवलेला आहे, आवळ्याचं गोड लोणचं पण आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही तेही बघू शकता। तर इथे आपण तिखट बनवतोय। तर इथे मी पाव किलो आवळा घेतलाय आणि इथे 50 ग्रॅम मी हिरवी मिरची घेतली आहे। थोडीशी तिखट आहे त्याच्यात, 4-5 अशा, आणि बाकी ह्या थोड्या कमी तिखट आहेत। या स्वच्छ धुवून पुसून त्याची देठं काढून घेतली आहेत मिरच्यांची, आणि आवळा पण स्वच्छ धुवून पुसून घेतलाय। आता आपण याला वाफवून घेणार आहोत। तर इथे मी हे मोदक पात्र घेतलंय, तुम्ही डायरेक्ट चाळणीत पण ठेवू शकता। मी गॅसवरती भांडं ठेवले पाणी उकळायला, त्यामध्ये आपण हे आवळे घालूया आणि हे उकडायला ठेवूया। बघा इथे आपण खाली पाणी ठेवलंय, हे उकळतंय, आणि वरती आवळे ठेवलेत। तुम्ही डायरेक्ट पाण्यात ठेवले आणि उकडले तरी चालण्यासारखं आहे। तर आपण आता हे 10-1 मिनिटं आवळे उकडून घेऊया। हे तिकडेच घ्या। आता इथे आपण आता लोणच्यासाठी मसाला घेतोय। तर इथे मी बडीशोप 2 चमचे घेणार आहे। ही 1 चमचा मी काढली, 2 चमचा बडीशोप आहे। 1 चमचा आपण मोहरी घेणार आहोत। इथे आपली मोहरीची डाळ आहे, याची तुम्ही ती पिवळी मोहरी येते ती घेतली तरी चालेल, किंवा आपली ही साधी मोहरी मिक्सरमध्ये फिरवून घेतली तरी चालेल। ही मी 2 चमचे घेते। 1 चमचा आपण मेथी घेणार आहोत। आता याच्यामध्ये धने पण घ्यायचेत, पण धने अख्खे नसून माझ्याकडे ना भाजलेली पूड आहे, मी तीच घालणार आहे, ती आपण नंतर घालूया। आता हे सगळं जे आहे या 4 गोष्टी हे आपण गॅसवरती भांड्यामध्ये भाजून घेणार आहोत। थोडंसं शेकून घ्यायचं, म्हणजे भाजून म्हणजे थोडंसं गरम करून घ्यायचं, त्याच्यातला थोडासा ओलसरपणा असेल तो निघून जाईल। इथे आपले आवळे उकडतात एकीकडे, आणि एकीकडे हा पॅन ठेवलाय, त्यामध्ये आपण हा मसाला घालूया सगळा। थोडासा गरम करून घेऊ। त्याच्यातला एक मसाल्यांमध्ये एक दमटपणा असतो ना, आपण बाटल्यांमध्ये भरून ठेवतो तो दमटपणा राहतोच। उन्हात वाळवले तर जास्त चांगले, पण आता एवढं ऊन आपल्याकडे असतं नसतं, त्यापेक्षा हे असं भाजून घेणं केव्हाही चांगलं। थोडंसं गरम करायचं आहे, पॅन गरम व्हायच्या आधीच टाकलं, त्याच्यामुळे थोडं हलवावं लागतं आपल्याला। बस एवढं पुष्कळ झालं। आपण हे ताटात काढून घेऊ आणि हे पूर्णपणे गार होऊ देऊ। इकडे आवळे पण आपले उकडतात आहे, तोपर्यंत आपण मिरच्यांची तुकडे करून घेऊया। आपण ताटात काढून घेतलाय, आता ह्यात पूर्ण थंड होऊ देऊ। हे बघा आपले आवळे पण छान उकडलेत, पण जर अशी सुरी घातली तर छान जाते। अजून 2 मिनिटं राहू देऊ जरा, आणि मग गॅस आपण बंद करू। आता आपण ह्या मिरच्यांचे तुकडे करून घेऊ, मध्ये चिरून पण करू शकता, किंवा आपण साधे गोल गोल चिरले तरी चालेल, लांबट ठेवले तरी चालेल, तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे ठेवा। याप्रमाणे आपण मिरची चिरून घेऊ। इथे बघा आपली मिरची कापून झाली आहे, ही आपण एका भांड्यात काढली आहे, आणि हा जो मसाला भाजला होता हा आता गार पण झाला आहे, तर आपण हा आता जाडसर वाटून घेऊया। इथे बघा आपला मसाला वाटून झाला आहे, आपण हा असा ओबडधोबड ठेवला आहे जाडसर जरा। त्यामध्ये आपण घालूया आता बाकीचे मसाले। धने मगाशी मी घातले नव्हते म्हणून धन्याची पूड आहे,
2 चमचे मीठ. इथे मी काळं मीठ पण वापरते, म्हणजे आपण सेंदव म्हणतो ते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण छान लागतं. तुम्ही एकदा घालून बघा. सगळ्यात मेन म्हणजे हिंग खूप छान क्वालिटीचा वापरायचा, आणि त्याने लोणच्याला सुगंध खूप छान येतो. हिंग घातलाय. हळद, आणि इथे मी लाल तिखट घातलंय. तुम्ही याऐवजी काश्मीरी मिरची पण वापरू शकता. माझ्याकडचं हे तिखट खूप तिखट आहे, म्हणून मी अगदी कमी घालते. जेमतेम 1 घालते, कारण मिरच्या पण घातल्यात आपण. आपण हे बाजूला ठेवूया आणि आवळे सोलून घेऊ, म्हणजे कापून घेऊया. ते बघा, आवळे पण आपले गार झालेत, तर ते व्यवस्थित निघतात. थोडे गरमच आहेत अजून, पूर्ण गार होऊ देऊ आपण. या पद्धतीने आपण सगळ्या बिया काढून घेऊया. इथे मी पॅन ठेवलाय, तर गॅस लावूया. इथे मी लोणच्यासाठी मोहरीचं तेल वापरते. जर तुम्हाला आवडत नसेल मोहरीचं तेल, तर तुम्ही साधं शेंगदाणा वगैरे वापरलं तरी चालेल. पण जर नसेल ना कधी तुम्ही वापरलं, तर एकदा वापरून बघा. याच्यात पालेभाज्या पण खूप छान होतात, उसळी पण मस्त होतात. आपल्याला हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं तेल खूप असं धूर बाहेर पडतोय, तर आपण आता बंद करूया. ते उकळायच्याच ह्याच्यात आहे. मधल्या गॅसवरती मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलंय. आता आपल्याला ही जी बरणी आहे, आता हे माझं थोडंसं लोणचं हे लगेच संपून जाईल 1-2 आठवड्यात. पण तुम्हाला हे जास्त जर करायचं असेल तर बरणी ही आपल्याला छान हिंगाचा वास देऊन घ्यायचा आहे. तिला धुरी म्हणतो आपण तसं. तर ते यामध्ये आपण घालूया थोडं हिंग. हे पण आपलं तापलंय. यामध्ये किंचित हिंग घालायचं आहे थोडासा. आपण हिंगाची तिला धुरी दिली बरणीला. पूर्ण बघा व्हाईट झालंय. आता आपण ह्याला झाकण लावून घेऊ आणि हा वास असाच राहू देऊ बरणीमध्ये. तोपर्यंत आपण आता आपला मसाला कालवून घेऊया. इथे आपण ह्या मिरच्या चिरून ठेवलेल्या, त्यामध्ये आपण घालूया हा आवळा. मसाल्याचीच आहे डिश. त्यामध्ये आपण हा घालूया मसाला. लोणच्याला कधीही ओला किंवा असा खरकटात आपण घालतच नाही, पण ओला चमचा नाही घालायचा, नाहीतर लोणचं लगेच बुरशी पकडतं. स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचा चमचा. इथे बघा तेल आपलं कोंबट झालंय. आपण यामध्ये घालूया आपलं मिरची आणि आवळ्याचं लोणचं तयार झालंय. मी तेल कमी घातलंय. तुम्हाला अजून लागत असेल तर तुम्ही घालू शकता थोडंफार वरती. पण मी आता उद्या 1 दिवस जाऊ देईल आणि मग मी बघेल की लागतंय का काय. मग थोडंसं तेल घालेल, अर्धा कप. आता मी अर्धा कपच घातलंय, मग नंतर अर्धा कप घालेल. तर उद्यानंतर ही खायला येईल. 1 दिवस तरी आपण मुरू देऊया. इथे आपला आवळा आणि मिरचीचं लोणचं तयार झालंय. तुम्ही हे नक्की करून बघा. वेगळ्या पद्धतीचं आहे जरा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडक्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी बरोबर.
धन्यवाद. आपण ही जी बरणी मगाशी तिला धुरी दिली होती ती बरणी घेतली आहे. हे बघा अजूनही त्याच्यातून धूर येतोच आहे. आपण या बरणीमध्ये हे लोणचं घालून घेऊ.